सध्या धनयोग किंवा धन आकर्षण ब्रेसलेट फार ट्रेंडिंगमध्ये आहे. बऱ्याच जणांच्या हातामध्ये तुम्ही हे बघू शकता. ऑनलाईन सगळीकडे हे मिळतं आहे, पण याच्यामध्ये बराचसा फ्रॉड पण होतो. कारण याच्यामध्ये जे क्रिस्टल्स वापरतात ते फेक वापरतात किंवा कमी क्वालिटीचे वापरतात. प्राईस पण फार कमी असते. पण अशी जी धनयोग ब्रेसलेट आहे ती काहीही कामाची नाही आहेत. तर मला पण हे धनयोग ब्रेसलेट हवं होतं, म्हणून मी एका ज्येष्ठ आणि तज्ज्ञ व्यक्तीकडून हे धनयोग ब्रेसलेट आहे ते मागवलेलं होतं. त्यांनी हे मला मस्त असं पॅकिंगमध्ये पाठवलेलं होतं. बघू शकता पॅकिंग किती सुंदर आहे. सोबत त्याने हातामध्ये बांधण्यासाठी एक लाल दोरा पण मला दिलेला होता. इनफॅक्ट 2 लाल दोरे आलेले होते आणि याच्यामध्ये हे त्याने मस्त असं ओरिजिनल क्रिस्टल वापरलेलं धनयोग ब्रेसलेट पाठवलेलं होतं. तर ह्याच्यामध्ये जे सगळे क्रिस्टल्स आहेत ते ओरिजिनल आहेत. एकूण 6 आणि जर गोल्डन पकडला तर 7 प्रकारचे क्रिस्टल्स याच्यामध्ये आहेत. हे जे ब्रेसलेट आहे ते वापरल्यामुळे तुमचा जो पैशाचा ओघ आहे तो तुमच्याकडे वाढतो असं म्हणतात. तर बघू आता मी पण हे वापरणार आहे आणि मला ह्याचा काय अनुभव येणार आहे तो मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर मस्त असं हे पॅकिंगमध्ये पाठवलेलं होतं ब्रेसलेट. मला खूप आवडलेलं आहे हे. तर त्याच्यासोबत त्यांनी अशी एक चिठ्ठी पण पाठवलेली आहे. म्हणजे हे ब्रेसलेट कसं वापरायचं, त्याची काय काळजी घ्यायची, याची संपूर्ण माहिती त्यांनी या चिठ्ठीमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही पण असं एखादं जर तुम्हाला जर धनयोग ब्रेसलेट वापरायचं असेल तर असंच एखादं ओरिजिनल वापरा. थँक्यू.